ओठावरून जिभेवर विरघळत जाणारा शब्द म्हणजे आई. राव असो वा रंक असू दे, देव किंवा दैत्य असू दे, तो मात्र अढळ त्याच्या ठाई ओठावरून जिभेवर विरघळत जाणारा शब्द म्हणजे आई. तिळतिळ तुटत असते आई काळजीपोटी पिलांच्या, पण पंख फुटतात तेव्हा किती पिले छत्र धरतात आईच्या. ठेचाळतं पिलू जेव्हा तिचं काळीज धडधडतं, कणाकणाने झिजते आई तेव्हा मात्र पिलांच्या डोळ्यावर झापड दिसतं. जगासमोर मांडत बसता आध्यात्मिक आख्याने, तिच्या पिकल्या केसात कधी हात फिरवता का प्रेमाने? आई तुला काय हवं काय नको कधी विचारता का जवळ जाऊन? सुकल्या जिभेवर आईच्या एक साधी खडी साखर तरी ठेवून. आयुष्यभर राबते आई मुलांसाठी घरासाठी, तर कधी कधी मुलांच्याही मुलांसाठी. पण म्हातारपणी आईचेही हिस्से होतात एकमेकांकडे महिन्याभरासाठी. आई जाते निघून तेव्हा तिला देवघरात बसवता, आणि जिवंतपणे तिच्यासाठी देवाकडे कितीदा मरण मागत फिरता. कारण तेव्हा आई असते एक अडचण, अगदी अडगळीतल्या सामानासारखी. गेल्यावर मात्र होऊन जाते देवासमान देवासारखी. आता देवालाच विचारीन म्हणतोय की तुलाही असते का रे आई, की तूच जगभर फिरत असतोस बनून प्रत्येकाची आई, की तूच जगभर फिरत असतोस बनून प्रत्येकाची आई.